श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्दशमध्याय। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलदेवतायै नमः। श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः। ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्त्य द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एक नित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुवत नमामि। जय जयाची करुणाघना, जय जयाची अक्षमना, जय जयाची परमपावना, दीनबंधा जगद्गुरु आपुल्या कृपे करोन। त्रयोदश अध्यायपर्यंत वर्णिले स्वामी चरित्रामृत। आता पुढे वदवावे, आपुल्या कथा वदावया। बुद्धी देई स्वामीराया, चरित्र 19 श्रोतया। संतोष होवो बहुसाळ, कैसी करावी आपुली भक्ती। हे नेणे मी मंदमती, परी प्रश्न करिता श्रोती। अल्पमती सांगतसे, प्रातःकाळी उठोन आधी करावे नामस्मरण। अंतरी द्यावे स्वामीचरण, शुद्ध मन करोनी। प्रातःकर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी। भक्ती धरोनी स्वामीचरणी, पूजन करावे विधियुक्त। एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान। सुगंध चंदन लावोन, सुवासिक कुसुमे अर्पावी। धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिण शुद्ध अर्पावे नाना खाद्या। नैवेद्यकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून। धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा, जोडून या दोन्ही कर। उभे रहावे समोर, मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र। नाममंत्र श्रेष्ठ पै, आजानुबाहू सुहास्यवदन। काशाय वस्त्र परिधान, भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी। मग करावी प्रार्थना, जय जयाची अघरणा। परात्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या। जय जयाची पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा। अनंत ब्रह्मांडधीशा, वेदवंद्या जगद्गुरु। सुखधाम निवासिया, सर्वसाक्षी करुणालया। भागचन ताराया, अनंतरूपे नटलासी। तू अग्नी तू पवन, तू आकाश तू जीवन। तुची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै। तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र। अष्टदिक्पालादी समग्र, तूच रूपे नटलासी। करता आणि करविता, तूच हवी आणि होता। दाता आणि देवविता, तूच समर्था निश्चये। जंगम आणि स्थिर, तूच व्यापिले समग्र। तुझलागी आदिमध्याग्र, कोठे नसे पाहता। असोनिया निर्गुण, रूपे नटलासी सगुण। ज्ञाता आणि ज्ञान, तूच एक विश्वेशा। वेदांचाही तर्क चाचरे, शास्त्रांतेही नावरे। विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही। मी केवळ अल्पमती, करू केवी आपुली स्तुती। सहस्त्रमुखही निश्चिती, शिणला ख्याती वर्णिता। दृढ ठेवला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था। कृपा कटाक्षे दीनानाथा, दासाकडे पहावे। आता इतुकी प्रार्थना, आणावी जी आपुल्या मना। कृपा समुद्री या मीना, आश्रय देजे सदैव। पाप ताप आणि दैन्य, सर्व जावो निरसोन। इहलोकी सौख्य देवोन, परलोक साधन करवावे। दुस्तर हा भावसागर, याचे पावावया पैलतीर। त्वन्नाम तरणी साचार, प्राप्त होवो मजला ते। आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना। भ्रांती भूली नाना, न बाधोत तुझ्या कृपे। किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन। अज्ञान तिमिर निरसोन, ज्ञानार्थ हृदयी प्रगटोपई। शांती मनी सदा बसो, वृथाभिमान नसो। सदा समाधान वसो, तुझ्या कृपेने अंतरी। भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त बसो। वृथा विषयांची नसो, वासना या मनाते। सदा साधूचा मागम, तुझे भजन उत्तम। तेने होवो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ। व्यवहारी वर्तता, न पडो भ्रांती चिता। अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा। आप्तवर्गाचे पोषण, न्याय मार्गावलंबन। इतुके द्यावे वरदान, कृपा करुनी समर्था। असोनिया संसारात, प्राशीन तव ज्ञानामृत। प्रपंच आणि परमार्थ, तेने सुगम मजलागी। ऐशी प्रार्थना करिता, आनंद होय समर्था। संतोषोनी तत्वता, वरप्रसाद देतील। गुरुवार उपोषण, विधियुक्त करावे स्वामी पूजन। प्रदोषसमय होता जाण, उपोषण सोडावे। तेने वाढेल बुद्धी, सत्य हे त्रिशुद्धी। अनुभवाची प्रसिद्धी, करिताती स्वामी भक्त। श्री स्वामी समर्थ, ऐसा षडाक्षरी मंत्र। प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे। ब्राह्मणा क्षत्रियांदिका लागोनी, मुख्य जप हा चहुवर्णी। स्त्रियांनीही निशिदिनी, जप याचा करावा। प्रसंगी मानसपूजा करिता, तेही प्रिय होय समर्था। स्वामीचरित्र वाचिता ऐकता, सकल दोष जातील। कैसी करावी स्वामी भक्ती, हे नेणे मी मंदगती। परी असता शुद्ध चित्ती, तेची भक्ती श्रेष्ठ पै। आम्ही आहो स्वामी भक्त, मिरवू नये लोकांत। जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्फळ भक्ती तयाची। दंभे षोडशोपचारे, ते प्रिय नव्हेची समर्था। बावे पत्र पुष्प अर्पिता, समाधान स्वामी ते। जय जयाची आनंदकंदा, जय जयाची करुणा समुद्रा। विष्णू शंकराची या छंदा,
कृपा करुणी पुरवावे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोद्भाविक भक्त चतुर्दशम अध्याय गोढा श्री स्वामी चरणार्पणमस्तु श्रीमस्तु शुभम भवती।